कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनलाच्या वीक्षकांक नमस्कार. खबर सांगता हरीश नाईक. मुसळधार पावसामुळे दांडेलीत घराची उणत कोसळली. 2 वृद्ध महिला जखमी. लाखोंचे नुकसान. कारवार. उत्तर कन्नड जिल्ह्यातल्या दांडेली शहरात गेल्या 2 दिवसापासून सुरू असलेल्या मुसळधार पावसामुळे जुन्या दांडेलीतल्या मशीद गल्ली हिंगा सकाळी एक घराची उणत कोसळली. या दुर्घटनेत घराचे मोठे नुकसान झाले असून घरात असलेल्या 2 वृद्ध महिला किरकोळ जखमी झाली असत. मशीद गल्लीतलो रहिवासी हसन युसुफ शेख हेमच्या घराची उणत मुसळधार पावसामुळे अचानक कोसळली. उणत कोसळली त्यांना घरात असलेल्या 2 वृद्ध महिलाक किरकोळ दुखापत झाली. स्थानिक नागरिकांन तात्काळ मदतीसाठी धाव घेऊन तेमका सुरक्षित स्थळाचेर हलयले. या दुर्घटनेत घराचो मोठो भाग तसेच घरातल्या वेगवेगळ्या वस्तूंचे नुकसान झाले असून लाखो रुपयांच्या मालमत्तेचे नुकसान झाल्याची शक्यता व्यक्त जाते असा. गेल्या काही दिवसापासून दांडेली वाठारात सतत मुसळधार पावस सुरू असल्यान पोरण्या इमारतीत रावच्या नागरिकांनी विशेष काळजी घेवची असे आवाहन स्थानिकांनी केले असा. तसेच नुकसानग्रस्त कुटुंबाक तातडीन योग्य आर्थिक मदत व नुकसान भरपाई दिवची मागणी प्रशासनाकडे केली असा. दांडेलीत भीषण उजो. टिफिन कॉर्नर जळण खाक. कारवार. दांडेली शहरातल्या लेनिन रस्त्यावर असलेल्या अर्पिता टिफिन कॉर्नरात सकाळपर्यंत लागलेल्या उज्यात दुकानाचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले असा. घटनेची खबर मिळताच स्थानिक लोकांनी पोलिसांक खबर दिली. या उपरांत शहर पोलीस ठाण्याचे कर्मचारी घटनास्थळाचेर धावून गेले आणि उदपालोवच्या दलाक खबर दिली. उदपालोवचे दळ तात्काळ घटनास्थळात धाव घेऊन शर्थीचे प्रयत्न करून उजो आटोक्यात हाडलो आणि मोठो अनर्थ जावचो टाळलो. पूण उज्यामुळे दुकानात आशिल्ली स्वयंपाकाची उपकरणां, फर्निचर आणि बाकी साहित्य पूर्णपणान जळ खाक झाले. प्राथमिक माहिती प्रमाणे या दुर्घटनेत लाखो रुपये मालमत्तेचे नुकसान झाल्याचो अंदाज असा. घटनास्थळार PSI अमीन अत्तार, ASI राजप्पा दोडमनी आणि पोलीस कर्मचाऱ्यांनी भेट देऊन उदपालोवच्या दलाच्या कार्यात मदत केली. उज लागचे नेमकं कारण स्पष्ट झालं ना. पोलिसांनी गुन्हा नोंद करून पुढील तपास सुरू केला. नरसिंह मार्केट कारवार. तुमका गरज असलेल्या देव कार्याक आणि मंगल कार्याक, लग्न, मुंज, पूजा, अर्चा, होम, हवन, गृहप्रवेश अशा शुभ कार्याक लागची केळी पाना, केळी, होमाकाडी, तुळशी, तांब्या पितलेची देवकृत्याची आयदना, शंख, रुद्राक्ष पूजेचे कपडे, आंब्या पाना, तोरण, बाशिंग, गाईचे शुद्ध दूध, गोमूत्र, कडधान्य असे सगळे तऱ्हेची सामुग्री मिळचे एकमेव दुकान म्हणल्यार नरसिंह मार्केट कारवार. 87 वर्षाच्या ग्राहकाला विश्वासाचे ठिकाण नरसिंह मार्केट कारवार. एक वेळा अवश्य भेट द्या आणि खात्री करून घ्या. नरसिंह मार्केट, रायकर मेनर, कायकिनी रोड, कारवार. मुसळधार पावसान जोयडा विस्कळीत. पूल बुडलो, भात शेती व्हावून गेली. कारवार. आयतार दिसाक रात्रीन पडिल्ल्या मुसळधार पावसान जोडा तालुक्यात जनजीवन विस्कळीत झाले असा. न्हंय, नाल्यो पुराय प्रमाणात भरून व्हांवती आशिल्ल्यान कित्येक जाग्यार भात शेतीचे मोठे नुकसान झाले असा. असू ग्रामपंचायत वाठारांतल्या कामरा गावाक जोडचो पूल उदका सकयल गेल्ल्यान या गांवचो कित्येक वेळ संपर्क तुटलो. भात लावणेक वयची बायलां मजुराक पुलाचेर थांबचे पडले. उदकाचो प्रवाह कमी जाल्यानंतर पुलावेल्या उदकांतल्यान वाट काडून शेत गाठले. शिंगरगाव ग्रामपंचायत वाठारांतल्या वैजगाव, कुंबेली, शिंगरगाव तसेच जगलपेट वाठारांतल्या टिंबोळी आणि तेरेगाळी भागात लायिल्ले भाताचे पीक व्हांवन गेल्ल्यान शेतकऱ्याचे मोठे नुकसान झाले असा. दरम्यान दोनप्पा घाटात रस्तो खचिल्ल्यान जड वाहनांची वाहतूक बंद केली असा. तसेच अप्पर काणेरी धरण वाठारात सतत पावस चालू आशिल्ल्यान जलाशयाची पातळी वाडती असा. गरज पडल्यार धरणांतले उदक सोडतले अशी सूचना KPCL हेमी दिली.
होय मुसळधार पावसान धर्म जलाशय भरलो, पर्यटकाक आकर्षण. कारवार मुणगोड तालुक्यातल्या मळगी गावालागी आशिल्लो धर्म जलाशय सतत पडच्या मुसळधार पावसामुळे पूर्ण क्षमतेन भरून सांडव्यावेल्यान उदक वाहू लागला. जलाशयाचे मनोहर दृश्य पळोवच्याक पर्यटकांची गर्दी जावची शक्यता आसा. धर्म जलाशयातले अतिरिक्त उदक हनगळ आणि हावेरी तालुक्याच्या दिशेन व्हांवता. पावसाळ्यात हांगचे निसर्ग सौंदर्य आणि खुलून दिसता आणि सांडव्यावेल्यान व्हांवच्या उदकाचे दृश्य पर्यटकाक खास आकर्षण करता. फाटल्या कित्येक वर्सांच्यान मळगी आणि कोणबी ग्रामपंचायत हद्दींतल्या लोकांक ह्याच जलाशयातले पिवच्याक उदक पुरवठो करतात. ताका लागून सिंचना सयत पिवच्या उदकाचो म्हत्वाचो स्त्रोत म्हूण धर्म जलाशयाचे म्हत्व वाडता. जलाशय पूर्ण भरिल्ल्यान या वाठारात पर्यटकांची संख्या वाडची शक्यता आसा. ताका लागून प्रशासनान पर्यटकांक आवश्यक ती खबरदारी घेवची आवाहन केला. ಪ್ರತಿ ವರ್ಷ ಜುಲೈ ತಿಂಗಳಲ್ಲಿ ಕೋಡಿ ಬೀಳುತ್ತಿತ್ತು. ಆದರೆ ಸ್ವಲ್ಪ ತಡವಾಗಿ ಈ ವರ್ಷ ಆಗಸ್ಟ್ ತಿಂಗಳಲ್ಲಿ ಕೋಡಿ ಬೀಳುತ್ತದೆ. ಪ್ರವಾಸಿಗರು ಹೆಚ್ಚಿನ ಸಂಖ್ಯೆಯಲ್ಲಿ ಮಳಗಿ ಧರ್ಮ ಜಲಾಶಯ ವೀಕ್ಷಣೆಗೆ ಪ್ರವಾಸಿಗರು ಆಗಮಿಸುತ್ತಾ ಇದ್ದಾರೆ. नव्वद वर्षापेक्षा जास्त काळ कारवारकरांचा मनात घर केले एकच नाव व्ही शिरोडकर अँड सन्स. प्रत्येक दागिन्यात उत्तम कारागिरी, प्रत्येक डिझायनात आधुनिकता आणि प्रत्येक व्यवहारात विश्वासाची खात्री. आमच्याकडे मिळता आकर्षक सोन्यांचे दागिने, अद्वितीय हिऱ्यांचे कलेक्शन आणि देखणे चांदीचे दागिने. लग्न सोहळा असो, साखरपुडा असो वा आयुष्यातलो कोणीही खास क्षण, प्रत्येक आनंदात सुवर्ण स्पर्श दिवच खातीर एकच नाव व्ही शिरोडकर अँड सन्स. तर आजच भेट दिया सलमान आर्केड, ग्रीन स्ट्रीट, कारवार. अधिक माहिती खातीर स्क्रीनाचेर दिल्ल्या नंबराचेर आजच संपर्क करा. साईदीप हार्डवेअर कारवार. आमच्याकडे मेळटा घर बांधसाठी लागचे हर एक हार्डवेअर सामान होलसेल किमतीत मेळटा. आवश्यक लोकांक या सामानासाठी कारवार सोडून इतर तालुक्यात किंवा जिल्ह्यात वयची गरज ना. कारवारातच मेळटा. साईदीप हार्डवेअर कारवार. आमच्याकडे मेळटा एस्ट्रॉल प्लास्टो पाईप फिटिंग, वॉटर टँक 3, 6 आणि 10 लेअर, बायोसेफ्टी टँक आणि अंडरग्राउंड वॉटर टँक, तसेच एसीएन, बिर्ला, ओपस पेंट, ऑल पुट्टी आणि घर पेंटिंगासाठी लागचे सगळे वस्तू मेळटात. जाल बाथरूम फिटिंग, हिंदवेअर, सॅनिटरीवेअर, पुट्टी मिक्सिंग आणि कार वॉशिंग मशीन, तसेच प्रॉम्प्टन वॉटर पंप मेळटात. सगळे तरेचे खिळे, मोळे, स्क्रू, नटबोल्ट आणि घर बांधण्यासाठी लागची इतर सामग्री मेळचे ठिकाण साईदीप हार्डवेअर, गौरीशंकर देवळा बाजून, कैगा रोड, हब्बुवाडा, कारवार. अधिक माहितीसाठी स्क्रीनचेर दिल्ल्या नंबराचेर संपर्क करा. इतल्यान कारवार प्लस कोंकणी बातमीपत्र हिंगा सोंपता. व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि कॉमेंट करच्याक विसरू नाकात. कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनलाचे पुराय अपडेट मिळण्यासाठी कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करा. धन्यवाद.